नमस्कार, सुप्रभात. मी सागर जोशी. TV9 मराठीमध्ये आपलं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे प्रभू श्रीरामांच्या अयोध्येमधून. अयोध्येतील राम मंदिरामध्ये आता या ठिकाणी रामलल्लाची मूर्ती दाखल झालेली आहे. रामलल्लाची मूर्ती आज मंदिराच्या गर्भगृहात ठेवण्यात येणार आहे. 22 जानेवारीलाच मंदिरामध्ये मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होईल. रामलल्लाची मूर्ती मंदिरामध्ये दाखल होताच अयोध्येमध्ये जल्लोषाचं वातावरण सध्या पाहायला मिळत आहे. रामलल्लाची मूर्ती सध्या आपण या दृश्यांमधून पाहतो आहोत. मंदिर परिसरामध्ये रामलल्लाची मूर्ती दाखल झालेली आहे. 22 जानेवारीला रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा मंदिरामध्ये केली जाईल. मात्र तत्पूर्वी आज या ठिकाणी रामलल्लाची मूर्ती ही मंदिर परिसरामध्ये दाखल झालेली आहे. आणि या ठिकाणी भाविकांमध्ये मोठा उत्साह सध्या पाहायला मिळतोय. आणि सकाळची दृश्य आपण पाहतो आहोत. भव्य असं हे राम मंदिर 22 जानेवारीची आता सर्वांनाच प्रतीक्षा लागून राहिलेली आहे. रामलल्लाची मूर्ती आता मंदिर परिसरामध्ये दाखल झालेली आहे आणि 22 जानेवारीला या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा विधिवतरित्या केली जाणार आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी थेट अयोध्येतून आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत, गजानन उमाटे. गजानन, रामलल्लाची मूर्ती आता मंदिर परिसरामध्ये दाखल झालेली आहे आणि आता सर्वांनाच प्रतीक्षा लागून राहिली आहे ती 22 जानेवारीची. नक्कीच, सर्व राम भक्तांना प्रतीक्षा लागून राहिलेली आहे 22 जानेवारीची, कारण की 22 जानेवारीला श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. एरियल दृश्य मी तुम्हाला दाखवतोय. अयोध्येतलं हे दृश्य आहे. काल रामलल्लाची मूर्ती जी आहे ती मंदिराच्या गर्भगृहात आली, त्यानंतर जल्लोषाचं वातावरण होतं. संपूर्ण अयोध्येचा हा परिसर जो आहे तो राममय झालेला आहे. शेजारी भागवत या ठिकाणी सुरू आहे. वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम जे आहे ते अयोध्येमध्ये आयोजित करण्यात आलेले आहे. आणि आता अवघे 5 दिवस उरलेले आहे रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनेसाठी, आणि त्यामुळे मोठा उत्साह आहे. देशभरातले रामभक्त जे आहे ते अयोध्येत दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. काल मोठ्या उत्साहात रामलल्लाची मूर्ती जी आहे ती मंदिर परिसरात आली. आज गर्भगृहात, मंदिराच्या गर्भगृहात ती मूर्ती जी आहे ती ठेवण्यात येणार आहे. विधिवत पूजा अर्चा जी आहे ती सुरू आहे. 5 दिवसानंतर म्हणजे 22 जानेवारीला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. आणि मोठा जल्लोष जो आहे तो असणार आहे, कारण की 450-500 वर्षांची प्रतीक्षा जी आहे ती संपलेली आहे. श्रीरामाचा गृहप्रवेश होतोय आणि त्यासाठी संपूर्ण अयोध्या नगरी जी आहे ती राममय झालेली आहे, सजलेली आहे. देश विदेशातले पाहुणे या ठिकाणी येणार आहेत आणि त्यामुळे मोठा उत्साह जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतोय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या विधिवत पूजा अर्चा आहेत त्या मंदिर परिसरात तर सुरू आहे. शरयूतीरी या ठिकाणी भागवत सप्ताहाचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. आणि अयोध्येतल्या आणि उत्तर प्रदेशातल्या घरोघरी दिवाळी सारखा उत्सव जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आवाहन केलं की दीपोत्सव साजरा करा 22 जानेवारीला. त्याची तयारीही देशातील घराघरांमध्ये होताना दिसतंय. अयोध्याही त्यासाठी सजलेली आहे आणि आता प्रतीक्षा आहे 22 तारखेची. नक्कीच गजानन, वेळोवेळी ताज्या अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेत राहणार आहोत. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.